नमस्कार दोस्तों, फिर से स्वागत है आप सभी का आपके मनपसंद चॅनल आर्ट अँड क्रिएशन्स मध्ये। तुम्हाला माहिती असेलच की थोड्याच दिवसांपूर्वी जेव्हा गणेशोत्सव होता त्या दरम्यान मी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो आणि त्याच दरम्यान मी लालबागच्या राजाचं स्केच सुद्धा रिव्हील केलं होतं, ज्याला की उत्तम प्रतिसाद मिळाला होता। आणि त्याचप्रमाणे मी मुंबईच्या राजाचं सुद्धा स्केच काढलं होतं। काही रिझन्समुळे मला ते स्केच तेव्हा रिव्हील करता नाही आलं, पण त्या स्केचची BTS व्हिडिओ म्हणजेच बिहाइंड द सीन्स मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, कारण हे स्केच मी बनवलं होतं ऑफिसमध्ये। त्यामुळे हे स्केच बनवायला माझ्यासाठी थोडं रिस्की काम होतं, बट एनीवेज ते स्केच मी कशा पद्धतीने बनवलं हे तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता। तो गाइस, आप सोच रहे होंगे कि ये स्केच मैंने ऑफिस में क्यों बनाया, बिकॉज इट वॉज अ फ्राइडे इव्हिनिंग व्हेन वी प्लॅन टू गो मंडे शॉपिंग। आणि लालबागच्या राजाचं स्केच माझ्याकडे आधीपासूनच रेडी होतं, त्यामुळे आता वेळ होती मुंबईचा राजा ड्रॉ करायची। अँड आय हॅड मेड दिस स्केच जस्ट विदिन 45 मिनट्स, क्योंकि मैनेजर के भी डर था। सो एनीवेज यू कैन एंजॉय दिस वीडियो नाउ।